नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानीमध्ये आपलं स्वागत करते। आज आपण करणार आहोत पनीर कोल्हापुरी। पनीर कोल्हापुरीसाठी लागणारा मसाला मी आता तयार करते। पहिल्यांदा आपण सुके मसाले तयार करून घेऊ। मी जिरं टाकते, धने 2 टेबलस्पून, हे लवंग 5 ते 6 लवंग आहेत, 2 तेजपान, 4 ते 5 मिरच्या आहेत, हे 10 ते 12 मिरी, 1 चक्री फूल, 2 हिरवी वेलची आणि 1 मसाला वेलची। अगदी थोडं हलकेच ते गरम करून घेणार आहे, कारण सुगंध चांगला येतो त्याचा म्हणून। 2 टेबलस्पून खोबरं टाकणार आहोत, सुकं खोबरं आहे हे। 1 टीस्पून खसखस, 1 टीस्पून तीळ, झाला आपला मसाला। आता आपण तो डिश मध्ये काढून घेऊया। लगेचच मी यामध्ये कांदा भाजून घेणार आहे। थोडं तेल टाकून घेते त्यामध्ये। हे लहान 3 कांदे, कांदा आपला छान भाजून झालाय, खूप असा लाल केला नाहीये, तो ट्रान्सपरंट झालाय। मी त्यामध्ये टोमॅटो टाकते, 2 टोमॅटो आहेत हे। टोमॅटो हलकेच परतून घेणार आहे, फक्त त्याचा कच्चेपणा जायला हवा म्हणून। आता मी त्यामध्ये लसूण आणि आलं टाकते। लसणाच्या 10-12 पाकळ्या, 1 इंच आलं आहे। आपला मसाला छान परतून झालाय, त्यामध्ये आता मी थोडे काजू टाकते, थोडं ग्रेव्हीला घट्टपणा येण्याकरता। आता हे दोन्ही मसाले ना मी वाटून घेते। आता फक्त हा जो मसाला आहे कांदा टोमॅटो, तो मी वेगळा वाटून घेणार आहे। त्यामध्ये 2 क्यूब मी पनीरचे टाकणार आहे। ग्रेव्ही थोडीशी क्रीमी होते आणि छान टेक्स्चर येतं। आता आपले दोन्ही मसाले वाटून झालेत, पनीर कोल्हापुरीला सुरुवात करूया। 3 ते 4 टेबलस्पून मी तेल टाकणार आहे। तेल आपलं छान गरम झालंय। आता आपण हा जो मसाला वाटलाय ना तो टाकूया। मसाल्याला छान तेल सुटलंय। आता आपण त्यामध्ये हळद, हिंग हे टाकून घेऊया। चिमूटभर हिंग आणि थोडीशी हळद। ही काश्मीरी मिरची पेस्ट करून घेतली आहे। आपण मिरच्या टाकल्या आहेत, हा फक्त रंग येण्यासाठी मी टाकले। छान हे सगळं परतून घेतलंय आपण। आता त्यामध्ये थोडा गरम मसाला, आपला घरगुती गरम मसाला असतो ना तोच आहे, अर्धा टेबलस्पून। आणि त्यानंतर हा सगळा आपण भाजून घेतलेला जो मसाला होता ना तो आहे, तो टाकून घेणार आहोत। सगळे मसाले टाकून आपला आता मसाला छान परतवून झालाय, तेलही सुटलंय। आता मी त्यामध्ये थोडं पाणी टाकते। पाणी 1.5 कप आपण पाणी घेतलं इथे। मी आता थोडं मीठ टाकते, मीठ चवीनुसार। यामध्ये आता आपण थोडी कसुरी मेथी टाकून घेणार आहोत। हे 300 ग्राम पनीर आहे। आत्ताच आपण पनीर टाकलंय, जरा 5 मिनिटं ग्रेव्हीमध्ये त्याला शिजू देऊ, तोपर्यंत आपण वाट बघूया। 5 मिनिटं झालेत, आपण बघूया भाजी झाली आहे का। अरे वा, छान झाली आहे भाजी, छान तेल सुटलंय। मी गॅस बंद करते। आता आपण सर्व करून घेऊया।
पनीर कोल्हापुरी तयार झाली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा. अशा छान छान रेसिपी करण्यासाठी बघत जा रुचकर मेजवानी.